नमस्कार, आपण पाहत आहात स्मार्ट महाराष्ट्र न्यूज। स्मार्ट फास्ट न्यूज मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी। सोलापूर अक्कलकोट मार्गावर भीषण अपघात, 6 जणांचा मृत्यू तर 7 गंभीर जखमी। जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर भेटले जखमींना, मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत देण्याचे आश्वासन। अपघातात जखमींना पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, झेडपी पक्ष नेते बाराचारे यांनी दिला धीर। कंबर तलाव येथे लवकरच बोटिंगची व्यवस्था, स्मार्ट सिटी अंतर्गत सायकल ट्रॅक बनवण्यात येणार। विद्यार्थ्यांनी आवडीच्या क्षेत्रात नावलौकिक प्राप्त करावा, सोलापूर विद्यापीठातील कार्यक्रमात पोलीस आयुक्त बैजल यांचे आवाहन। लोकसत्ताच्या पुणे आवृत्तीचे मुख्य उपसंपादक राजेंद्र येवलेकर यांची आत्महत्या। बार्शीच्या दोन राजेंद्र मध्ये वाद पेटला, पोलीस ठाण्यात खेचले एकमेकांना। मुनगंटीवार यांनी सोनाराचा धंदा कधी सुरू केला, अनिल परब यांचं प्रत्युत्तर। कोण होतास तू, काय झालास, अरे वेड्या असा कसा वाया गेलास तू, देवेंद्र फडणवीसांचा संजय राऊत यांना टोला। मुख्यमंत्री पदाचे स्वप्न बघायचं बंद करा, नवाब मलिकांनी फडणवीसांची उडवली खिल्ली। केंद्रीय मंत्री भागवत कराड यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवत विमानात केले आजारी प्रवाशांवर उपचार। विक्रम गोखले वडिलांच्या स्थानी असून विचार करूनच बोलले असतील, अवधूत गुप्तेनं केलं समर्थन। हिम्मत असेल तर केंद्रातील सरकार बरखास्त करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, नाना पटोलेंचं आवाहन। छोटी छोटी राज्य रडत नाही तर लढतात, महाराष्ट्र मात्र रोज सकाळी नरेंद्र मोदीचं नाव घेऊन रडतात, देवेंद्र फडणवीस। देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री मानायला तयार नाहीत, कारण नवाब मलिकांकडून हल्ला बोल। मुंबईत मराठी मध्ये मिळणार नाही तो म्हणून फडणवीसांचा शिवसेनेवर मोठा आरोप। राजकारणाच्या गुन्हेगारीबाबत जागृतीसाठी भाजपाच्या राज्यभर 20,000 सभा, चंद्रकांत पाटलांकडून मेगा प्लॅन जाहीर। नवाब मलिकांचा पुन्हा एकदा समीर वानखेडेंवर निशाणा, आता मालिकांकडून गोसावींच्या ऑडिओ क्लिप उघड। किरीट सोमय्या यांना घेऊन वातावरण भडकवायचं आहे का, यशोमती ठाकूर। नांदेड हिंसाचार, दगडफेक करणाऱ्यांना पोलिसांचा दणका, 50 आरोपींना अटक। सोनपेट गंगाखेड नगराध्यक्षानंतर परभणी मनपाच्या सदस्यांनी पक्षाला सोड चिठ्ठी। कुठे रुबाब कुठे कबाब, मलिकांच्या पत्रकारावर परिषदावरून शेलारांचा टोला, तर संजय राऊतांना युतीबाबत आवाहन। न्यूझीलंड विरुद्धच्या आव्हानासाठी भारतीय खेळाडू सज्ज, द्रविड रोहित जोडीने घेतला संघाचा ताबा। 29 वर्षानंतर पाकिस्तानला मिळणार ICC स्पर्धेच्या आयोजनाची संधी। आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा।